So good morning to all of you. Today we are going to discuss the remaining part of the plant growth hormone. That is, we already discussed begins to discuss auxin, the first hormone auxin. So the details of the auxin already given. So now the part of the hormone that remaining to be explained is the physiological effect and application of the auxin. So now today we are going to discuss about the physiological application effect and application of the auxin hormone. Okay. So each and every hormones after discussing the chemistry and the origin and some details we will discuss the physiological application and physiological application physiological effect and application of the hormone physiological effect and application of the hormone. Okay, so this sentence this heading will come each and every hormone. Okay, so under this heading we will study the hormones effect and application for each and every hormones. Okay, so now today we are going to discuss with the physiological effect and application of the auxin, the first hormones we just begins to discuss auxin. Okay, so the hormone auxin, the details chemistry and other details type and other details already discussed in the previous lesson. Okay, so now here first application effect and application of the auxin is the apical dominance. Apical dominance. So what is actually the apical dominance? Apical means the apex of the stem and root. So if you take a plant, the plant having two part we already studied, that is the part below the ground, that is known as the root system, and the part above the ground, that is known as the shoot system. So already we discussed here in the previous means in the previous year. So this is the root. Okay, so root having secondary root, tertiary root, etc., root hairs, etc., the apical part of the root. So each branch having the apical end, and the stem also having the apical end. The stem also having branches, and on the branches you may see the leaf, etc. So like this, all the structures are there. So it's a well developed plant, and this plant having the apical bud. So where is the apical bud? So this is the one of the apical bud. So here is one apical bud. Like that, each and every branch also having the apical bud. Here is apical bud, and here the root that also having the apical bud. So each and every root also, root, secondary root, tertiary root also having the apical bud. So these are the apical bud. So I drawn the circle, a circle me card le, that is the apical bud. Apical bud. So what is actually the apical dominant? Apical dominance is related with the apical bud. Actually, the hormone auxin is synthesized in this apical bud. So the hormone auxin synthesizing here. So the amount of the auxin is more in the apical bud. So the amount of auxin more in the apical bud. Apical bud have more auxin comparing to the other part of the plant. More auxin. Auxin sarva jasa kuta asnare. Apical bud madhi asnare. So when we moving downward, apan khali utrat astana, the auxin che praman kammi hoto raanare. When we moving downward, the amount of the auxin become less and less and less. So the least amount you can see here. This is the least amount of the auxin. Sarvata kammi auxin itta disnare. So when we moving upward, the quantity will increase. When moving upward, the quantity will increase. Auxin amount will increase. When we moving downward, the auxin amount will decrease. So when we moving downward, decrease, the amount will decrease. So what is the function of this apical bud? What is apical dominance?
So when the amount of the auxin is increased, it prevent the lateral branches to be formed. म्हणजे काय म्हटलंय, ऑक्सिनचे प्रमाण जिथं जास्त आहे तिथं लॅटरल बड मधून एक लॅटरल ब्रांच आणणं हे तयार होऊ देणार नाही. और इट प्रिव्हेंट द लॅटरल बड, द डेव्हलपमेंट ऑफ द लॅटरल बड विल प्रिव्हेंट. सो वेन इट मूव्हिंग द ऑक्सिन, ऑक्सिन इज ॲक्च्युली पॉलार इन नेचर. इट मूव्हिंग डाऊनवर्ड अँड फ्रॉम द रूट इट मूव्हिंग अपवर्ड. सो मॅक्सिमम ऑक्सिन प्रेझेंट एट द अपेकल बड. When it moving downward, the auxin amount will become less and less. So more auxin present here. So lateral bud not developing. So the lateral bud not developing. So when we moving downward, for example, this point, auxin far kammi ahe. त्यामुळे काय झालंय, ऑक्सिन कमी असल्यामुळे लॅटरल बड डेव्हलप्ड इन टू ब्रांच, त्यातून एक ब्रांच तयार झालाय. सर आणखीन वरती जात असताना लॅटरल बड इनहिबिट झालेलं आहे. वाई? बिकॉज द ऑक्सिन अमाऊंट इज इनक्रीसिंग. वेन मूव्हिंग अपवर्ड द अमाऊंट ऑफ द ऑक्सिन विल इनक्रीज अँड द हाई क्वांटिटी ऑफ द ऑक्सिन प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ द लॅटरल बड. म्हणजे हे अपेकल डॉमिनन्स, म्हणजे ज्या ठिकाणी सर्वात जास्त ऑक्सिन आहे तिथं लॅटरल बड तयार होऊ देणार नाही. आणि जिथं ऑक्सिनचं प्रमाण कमी आहे तिथं लॅटरल बड डेव्हलप होणार आहे आणि त्यातून एखादं लीफ किंवा एखादं ब्रांचेस और फ्लॉवर समथिंग लाईक स्ट्रक्चर विल डेव्हलप. सर जिथं जास्त ऑक्सिन आहे तिथं लॅटरल बड तयार होत नाही, जिथं कमी ऑक्सिन आहे तिथं लॅटरल बड तयार होतो. द सेम प्रोसेस यू कॅन सी इन द केस ऑफ द रूट ऑल्सो. सो दिस इज द अपेकल बड, देअर मोर ऑक्सिन प्रेझेंट, सो लॅटरल बड नॉट फॉर्मिंग. वेन वी मूव्हिंग डाऊनवर्ड अपवर्ड हिअर, सो द एक्स ऑक्सिन अमाऊंट दॅट बिकम लेस अँड लेस अँड इट प्रोड्युसिंग द लॅटरल बड. म्हणजे जिथं जास्त ऑक्सिन आहे तिथं लॅटरल बड तयार होत नाही, तिथं कमी ऑक्सिन आहे तिथं लॅटरल बड तयार होतो. दॅट इज नॉन एज अपेकल डोमिनन्स. ओके, अँड दिस अपेकल डोमिनन्स हॅड वाईड अप्लिकेशन इन द प्लांटेशन अँड हेडज मेकिंग एक्सेट्रा. फॉर एक्झाम्पल, ए गार्डनर, सॉरी द गार्डनर, गार्डनर गिविंग द शेप टू द प्लांट. सपोज असं जर प्लांट असेल तर ते प्लांटला त्यांनी शेप देतात, हे बघा असं ब्रांचेस, असं ब्रांचेस, हे ब्रांचेस त्यांनी काय करणार आहे त्याला असं एक पर्टिक्युलर आकार देण्यासाठी. दिसते आपल्याला गार्डनमध्ये प्लांटला पक्षीचे आकार देतो किंवा वेगळं एक शेप देणार आहे. काही ठिकाणी आपण बघितलं आहे असं शेप देतात प्लांटला, सॉरी असं शेप वगैरे दिलेलं दिसते आपल्याला. हे शेप देण्यासाठी आपण काय करायचं आहे, त्याचे अपेकल बड प्रत्येक ठिकाणी ते गार्डनर करत असते, माळी करत असते, प्रत्येक अपेकल बड तोडून टाकायचं. जर अपेकल बड तोडून टाकले तिथं ब्रांच तयार होतं ते लहान असणार आहे आणि तिथं ऑक्सिन कमी होतो तिथं ब्रांचेस लेंथ जास्त दिसणार आहे. आपण कुठले पण एखादं प्लांट बघितले, मँगो ट्री वगैरे, त्याच्या लॉवर साईडमध्ये ते ब्रांचेस आहे त्याची लांबी जास्त असणार आहे. वरती जात असताना ते ब्रांचेसचे लेंथ कमी होत होत राहणार आहे. त्यामुळे प्लांट नेहमी असं दिसते आपल्याला, असं कंडिशनमध्ये दिसतं. त्याचं कारण म्हणजे सर्वात जास्त ऑक्सिन तयार होतो अपेकल पार्टमध्ये आणि खाली उतरताना ऑक्सिनचे प्रमाण कमी होतो, त्याला आपण अपेकल डोमिनन्स म्हणतो. हे माळी किंवा हे गार्डनर हे जर टेक्निकचा त्याचं गार्डनमध्ये असलेल्या प्लांटला शेप देण्यासाठी हे पद्धत त्याने वापरतो, ते सिक्रेट त्याने वापरतो, त्याला आर्ट ऑफ प्रूनिंग म्हणायचं. सॉरी, गार्डनर वापरणार आहे ते टेक्निक, त्याला आर्ट ऑफ प्रूनिंग. प्रूनिंग म्हणजे मराठीमध्ये त्याला चाटणी म्हणतो आपण, प्रूनिंग. सॉरी, चाटणी म्हणजे ते ब्रांचेस कट करणे. ब्रांचेस कट केले त्याच्या खालच्या ब्रांचेस आणि त्याची लांबी वाढणार आहे आणि ते प्लांटला आपण योग्य पद्धतीनं शेप देऊ शकते, आकार देऊ शकते, त्याला आपण आर्ट ऑफ प्रूनिंग म्हणतो आपण. ऑर इट इज नॉन एज अपेकल डोमिनन्स. सॉरी, हे जे डायग्राम NCERT पुस्तकामध्ये एक डायग्राम दिलेला आहे, त्याने असं एक दाखवलं आहे आणि त्याच्या बाजूला दुसरे एक प्लांट असं दाखवलेलं आहे. सॉरी, असं दुसरे एक प्लांट दाखवलं आहे, त्या प्लांटमध्ये आणि त्याच्यामध्ये त्याने अपेकल बड दाखवलेला आहे. अपेकल बड इथं अपेकल बड आहे. सॉरी, सो दिस इज द अपेकल बड. अपेकल बड त्याचं ग्रोथ इथं झाले, इथं बारीक असं लीफ तयार झालेले ते NCERT पुस्तकामध्ये असं डायग्राम दाखवलेलं आहे. ओके, हे सेम प्लांट आहे, सेम प्लांटमध्ये त्याचे अपेकल बड आणि ते अपेकल बड असं अपेकल बड, अपेकल बडचं ग्रोथ झालं हे कट केल्यामुळे ते काढून टाकायचं, हे अपेकल बड काढून टाकायचं. काढून टाकल्यानंतर त्याचं ग्रोथ तिथं ग्रोथ होणार आहे, नसेल तर इथं ग्रोथ होत नाही. ग्रोथ खाली जे ब्रांचेस आहे ते ब्रांचेस ग्रोथ होणार आहे. सो दॅट इज कॉल्ड अपेकल डोमिनन्स. ओके, आता त्यानंतर दुसरं एक ॲप्लिकेशन आहे, रूट इनिशिएशन. एक ॲप्लिकेशन आहे रूट इनिशिएशन, रूट तयार होण्यासाठी मदत करणे. सॉरी, हे शेतकरी आपल्याला दिसतंय
उस फॉर एग्जाम्पल शुगर केन कल्टिवेशन, सॉरी ड्यूरिंग द शुगर केन कल्टिवेशन, सो सेकंड पॉइंट है रूट इनिशिएशन। रूट इनिशिएशन या रूट इनिशिएशन मध्ये फॉर एग्जाम्पल शुगर केन, शुगर केन, शुगर केन मध्ये हे शुगर केनचे प्लांट आहे, सॉरी असं जर असेल तर ते शुगर केनचे प्लांट आहे, शेतकरी काय करणार आहे हे कट करणार आहे, त्यामध्ये आणि एक नॉड असते, हे कट करत असताना तेवढं त्यांनी काळजी घेतलेलं आहे, प्रत्येक पीसमध्ये एक दोन नॉड असावा, सॉरी असं एक पीस कट केलं त्यात एक दोन नॉड आहे, सॉरी दिस इज द नॉड। आता त्यांनी काय करणार आहे, कुठलं तरी एक एंड जमिनीमध्ये लावून घेणार आहे, हा एंड किंवा हा एंड कुठलं पण चालतं, तसं काही अडचण नाही। जे एंड आपण जमिनीमध्ये लावतो ते एंड एक भांडी घ्यायचं आहे, ते भांडीमध्ये ऑक्सिन सोल्युशन तयार करायचं आहे, ऑक्सिनचे लो कॉन्सन्ट्रेशनचे सोल्युशन तयार करायचं आहे, आणि ह्यामध्ये हे बुडवायचं आहे, त्यामध्ये असं बुडवायचं आहे, ते बुडवल्यानंतर पुन्हा हे मातीमध्ये लावून घेतलं तिथं रूट लवकर तयार होतो, सर नसेल तर लवकर रूट तयार होणार नाही, दॅट इज अ रूट इनिशिएशन, इट इज हेल्पिंग टू इनिशिएट रूट। ओके आता नंबर थर्ड पॉइंट बघा, दॅट इज द फ्लॉवरिंग, फ्लॉवरिंग होण्यासाठी सुद्धा ऑक्सिन मदत करणार आहे, फ्लॉवरिंग, फ्लॉवरिंग ओके इट प्रमोट फ्लॉवरिंग, सर इट प्रमोट म्हणजे फ्लॉवर तयार होण्यासाठी ते प्रमोट करणार आहे, मदत करणार आहे, प्रमोट म्हणजे मदत करणार आहे, प्रमोट फ्लॉवरिंग एस्पेशली इन द केस ऑफ द ॲपल पायनॅपल, एस्पेशली इन द केस ऑफ द पायनॅपल, पायनॅपल प्लांटमध्ये हे फ्लॉवर तयार होण्यासाठी हे ऑक्सिन मदत करणार आहे। ओके हे त्याचे दुसरं तिसरं एक सिग्निफिकन्स आहे, द फोर्थ सिग्निफिकन्स आहे ॲब्सिशन, ॲब्सिशन आहे, सर सो प्रिव्हेंट फ्रूट, फ्रूट अँड लीफ ड्रॉप ॲट अर्ली स्टेज, हे दोन पद्धतीनं काम करणार आहे ऑक्सिन, अर्ली स्टेजमध्ये, अर्ली स्टेज, अर्ली स्टेज म्हणजे ते प्लांटमध्ये फ्रूट तयार झालं, सपोज इथे एक फ्रूट तयार झालेला आहे, हे यंग फ्रूट आहे, हे फ्रूट खाली पडू नये, सर खाली पडायचं नाही, जर पडलं तर ते बाद होणार ना, सो लीफ, यंग लीफ अँड यंग फ्रूट प्रिव्हेंटिंग टू फॉल डाऊन, हे ऑक्सिनचे एक काम आहे अर्ली स्टेजमध्ये, आणि लेटर स्टेजमध्ये काय होतो म्हणजे ते प्लांट ओल्ड व्हायला लागले, लेटर स्टेजमध्ये, लेटर स्टेजमध्ये तोपर्यंत हे फ्रूट पिकलेलं असतं आणि लीफ येलो कलरमध्ये आलं असतं, म्हणजे पिकलेले फ्रूट, फ्रूट तिथे ठेवायचे ते खाली टाकायला पाहिजे, असं खाली पडण्यासाठी सुद्धा हे ऑक्सिन मदत करतो। सो ऑक्सिन, ऑक्सिन दोन पद्धतीने मदत करणार आहे, एक यंग फ्रूट असेल तर त्याला खाली पडू देणार नाही आणि ओल्ड फ्रूट असेल तर त्याला खाली टाकण्यासाठी मदत करतो, हे फ्रूट खाली पडणे त्याला म्हणायचं आहे ॲब्सिशन। ओके हे लीफ पिवळं पडून ते खाली पडणे त्याला म्हणायचं आहे ॲब्सिशन, म्हणजे अर्ली स्टेजमध्ये हे ॲब्सेशन होऊ देणार नाही आणि लेटर स्टेजमध्ये ते ॲब्सेशन होऊ देणार आहे, ॲब्सेशनला ते मदत करतो, असं दोन पद्धतीनं हे ऑक्सिन काम करतो। ओके आता नंबर फिफ्थ पॉईंट बघा, दॅट इज इट हेल्पिंग फॉर द पार्थिनो कार्पी, पार्थिनो कार्पी, सो व्हॉट इज द पार्थिनो कार्पी, पार्थिनो कार्पी मीन्स डेव्हलपमेंट ऑफ द फ्रूट विथआउट फर्टिलायझेशन, सर फर्टिलायझेशन विथआउट फर्टिलायझेशन म्हणजे त्यामध्ये बी नसणार आहे, सर फॉर एक्झाम्पल टोमॅटो, टोमॅटोमध्ये टोमॅटो फुल तयार झाले, टोमॅटो हे टोमॅटो फुलमध्ये आपण जर ऑक्सिनचे लो कॉन्सन्ट्रेशनमध्ये जर फवारणी केले ते टोमॅटोला सीड तयार होणार नाही, टोमॅटोला सीड नसेल तर ते आपल्याला फायदेशीर आहे। ओके सो दॅट इज कॉल्ड पार्थिनो कार्पी, फॉर्मेशन ऑफ द फ्रूट विथआउट फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन नाही झालं तर तिथं सीड तयार होणार नाही, सीड कशातून तयार होतो, फर्टिलायझेशन झाल्यानंतर एम्ब्रियो, एम्ब्रियोमधून सीड तयार होणार आहे आणि याचे फवारणी केले ते टोमॅटोमध्ये तिथं फर्टिलायझेशन होणार नाही, फर्टिलायझेशन होत नसेल तर त्यामध्ये सीड तयार होणार नाही, सो फॉर्मेशन ऑफ द टोमॅटो विथआउट फर्टिलायझेशन और फॉर्मेशन ऑफ द फ्रूट विथआउट फर्टिलायझेशन दॅट इज नॉन एज द पार्थिनो कार्पी, सो दॅट इज द पार्थिनो कार्पी, म्हणजे पार्थिनो कार्पीसाठी, पार्थिनो कार्पी म्हणजे फ्रूट, फ्रूट डेव्हलप होणार आहे पण त्यात सीड डेव्हलप होणार नाही म्हणजे फर्टिलायझेशन होणार नाही, त्यासाठी आपण याचे फवारणी करायचे, पार्थिनोकार्पीला ते मदत करतो, हे पार्थिनोकार्पी ॲब्सिशन हे सर्व हॉर्मोनमध्ये येणार आहे पण प्रत्येक हॉर्मोनमध्ये ते काम करण्याची पद्धत वेगळा आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवायचे, पार्थिनोकार्पी वगैरे नेहमी नीट परीक्षेमध्ये आणि सी ई टीमध्ये ते विचारतात। सर आता इथं बघा, ऑक्सिन दोन पद्धतीने ॲब्सिशनला मदत करतो, एक ॲब्सिशन होऊ देणार नाही अर्ली स्टेजमध्ये आणि दुसरं ॲब्सिशन होऊ देणार आहे म्हणजे लेटर स्टेजमध्ये ते ॲब्सिशन होऊ देणार आहे, असं दोन पद्धतीने ते काम केले ना। आता नेक्स्ट पॉईंट सिक्स्थ पॉईंट बघा, दॅट इज ते हर्बिसाईड अँड वीड साईड म्हणून ते काम करणार आहे, हर्बिसाईड अँड वीड साईड, सो व्हॉट इज ते हर्बिसाईड और वीड साईड,
herbicide means the chemical which helping to kill the weed. Sorry. And weedicide means herb, helping to kill the herb. Herb means plant. Or the chemical which helping to kill the weed is known as a weedicide. Weed or weed in Marathi it is known as a tan. So it is known as a tan nashaka. Sorry, side means kill. CIDE kill. तणनाशक म्हणून ते काम करतात, वीड साइड म्हणून ते काम करते. फॉर एक्झाम्पल आपण अभ्यास केलेले 1,4-D, 1,4-D सॉरी 1,2-डायक्लोरो इथेन, सॉरी असं आपण पाठीमा अभ्यास केलेले डायक्लोरो इथेन 1,4-D इज अ सिंथेटिक ऑक्सिन आहे. इट हेल्पिंग टू किल डायकोटिलेडनस प्लांट. डायकोटिलेडनस प्लांट, डायकोटिलेडनस प्लांट म्हणजे इथं फॉर एक्झाम्पल ज्वारीची शेती आहे किंवा ते मक्याची शेती आहे, ते शेतीमध्ये मध्येमध्ये डायकोटिलेडनस प्लांट उगवते, त्याला आपण तण म्हणतो, आपण वीड म्हणतात. ते वीडला नष्ट करण्यासाठी काय करायचे, 1,4-1,2-D डायक्लोरो इथेनचे मिक्सन, ऍक्च्युली ते सिंथेटिक ऑक्सिन आहे, तयार करायचे आणि शेतीमध्ये फवारणी करायचे. फवारणी केल्यानंतर जे नको असलेले प्लांट उगवलेले आहे ते पूर्णपणे नष्ट होणार आहे आणि आपल्याला गरज असलेले ते मक्का किंवा ते ज्वारी हे आहे तसं तिथे राहणार आहे. बिकॉज हे मक्का ज्वारी वगैरे म्हटलं तर ते मोनोकोटिलेडन आहे. मोनोकोटिलेडनला हे हर्बिसाइड 1,1,2-D कॅनॉट डिस्टर्ब. आणि जर दुसरे एक 2,4-D ऍक्च्युली 1,4-D नाही, इट इज अ 2,4-D, 2,4-D सेकंड आणि फोर्थ पोझिशन मध्ये क्लोरिन आहे. आणि दुसरे एक आहे, ठीक आहे, 2,4-D सिंथेटिक आहे, इट इज किलिंग द डायकोटिलेडन प्लांट. सो हर्बिसाइड म्हणून काम करतात. आता सेवन्थ पॉइंट, सेवन्थ ऍप्लिकेशन आहे जाइलम डिफरन्सिएशन. जाइलम डिफरन्सिएशन, डिफरन्सिएशन, डी डिफरन्सिएशन, री डिफरन्सिएशन आपण अभ्यास केलेला आहे लास्ट क्लास. डिफरन्सिएशन, जाइलम डिफरन्सिएशन मीन्स यंग प्लांटमध्ये, सॉरी यंग प्लांटमध्ये जर टीएस, इफ यू टेक द टीएस ऑफ द यंग प्लांट यू कॅन सी द पॅरेन्काइमा टिश्यू. ಸರಿ ಹಿಯರ್ ಪ್ಯಾರಂಗೈಮ ಟಿಶ್ಯೂ, ಫ್ರಮ್ ದಿಸ್ ಪ್ಯಾರಂಗೈಮ ಟಿಶ್ಯೂ ದ ವ್ಯಾಸ್ಕುಲರ್ ಬಂಡಲ್ ಈಸ್ ಡೆವಲಪಿಂಗ್. ಸರಿ, ವ್ಯಾಸ್ಕುಲರ್ ಬಂಡಲ್. ಸೊ ಫ್ರಮ್ ದಿಸ್ ಪ್ಯಾರಂಗೈಮ, ದಿಸ್ ಪ್ಯಾರಂಗೈಮ ಟಿಶ್ಯೂ ಡಿಫರೆನ್ಷಿಯೇಟೆಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಪ್ರೊಡ್ಯೂಸ್ಡ್ ದ ಜೈಲಮ್ ಆ್ಯಂಡ್ ಫ್ಲೋಯಮ್. ಸರಿ, ತ್ಯಾಟ್ಲ ಜೈಲಮ್, ಜೈಲಮ್ ಡಿಫರೆನ್ಸಿಯೇಷನ್ ಸಾಟಿ ಆಕ್ಸಿನ್ ಹೆಲ್ಪಿಂಗ್, ಹೆಲ್ಪಿಂಗ್ ಅರ್ಥ ಮುಂಚೆ ಆಕ್ಸಿನ್ ಹೆಲ್ಪಿಂಗ್ ಫಾರ್ ದ ಡಿಫರೆನ್ಸಿಯೇಷನ್ ಆಫ್ ದ ಪ್ಯಾರಂಗೈಮ ಟಿಶ್ಯೂ ಇನ್ ಟು ಜೈಲಮ್. ಓಕೆ, ಸೊ ದಟ್ ಈಸ್ ಅನದರ್ ಸಿಗ್ನಿಫಿಕೆನ್ಸ್ ಆಫ್ ದಿ ಆಕ್ಸಿನ್. ದ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಸಿಗ್ನಿಫಿಕೆನ್ಸ್, ಇಟ್ ಹೆಲ್ಪಿಂಗ್ ಫಾರ್ ದ ಸೆಲ್ ಡಿವಿಷನ್. ಸೆಲ್ ಡಿವಿಷನ್, ಪ್ಲಾಂಟ್ಸ್ ಗ್ರೋತ್, ಸರಿ ಅಸ ಪ್ಲಾಂಟ್ಸ್ ಉಭಾ ಅಸ ಗ್ರೋತ್ ಹೋತೋ, ತೆ ಗ್ರೋತ್ ಕಾರಣ ಮಂಜೆ ಸೆಲ್ ಡಿವೈಡ್ ಹೋಣ. ಸೆಲ್ ಡಿವೈಡ್ ಜಾಲ್ಯಂತರ ನವೀನ್ ನವೀನ್ ಸೆಲ್ ತಿಥೆ ಆ್ಯಡ್ ಹೋತೋ, ಪುನಃ ಇಲಾಂಗೇಷನ್ ಹೋಣ ಆಪಣ ಅಭ್ಯಾಸ ಕೇಳಲಿಲ್ಲ ತೆ ರೂಟ್ ಮಧ್ಯೆ. ಸರಿ, ಸೊ ಸೆಲ್ ಡಿವೈಡ್ ಹೋಣ ಸಾಟಿ ಆ ಹಾರ್ಮೋನ್ ಮದದ್ ಕರ್ನಾರ. ಎಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಆನೆ ವೆರಿ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಆಗ. ದ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೈನ್ತ್ ಪಾಯಿಂಟ್ ಬಗ, ಇಟ್ ಪೊಟಾಟೋ ಡೋರ್ಮೈನ್ಸ್, ಇಟ್ ಹೆಲ್ಪಿಂಗ್ ಫಾರ್ ದಿ ಪೊಟಾಟೋ ಡೋರ್ಮೈನ್ಸಿ. ಪೊಟಾಟೋ ಡೋರ್ಮೈನ್ಸ್, ಡೋರ್ಮೈನ್ಸಿ, ಡೋರ್ಮೈನ್ಸಿ ಮೀನಿಂಗ್, ಡೋರ್ಮೈನ್ಸಿ ಮೀನ್ಸ್ ಫಾರ್ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ಸೀಡ್, ಸೀಡ್ ಏಕ ಡೋರ್ಮೈನ್ ಸ್ಟೇಜ್ ಆಗ, ತೆ ಸೀಡ್ ಮಧ್ಯೆ ಏಕ ಪ್ಲಾಂಟ್ ಆಗ, ತೆ ಪ್ಲಾಂಟ್ ಬಾಹರ್ ಪಡತ್ ನಾಯಿ, ಬಾಹರ್ ಪಡತ್ ನಾಯಿ ಮಂಜೆ ತೆ ಉಗೋತ್ ನಾಯಿ. ಸರಿ, ಕಧಿ ಪಣ ತೆ ಸೀಡ್ ಉಗೋತ್ ನಸತೆ, ತೆ ಸೀಡ್ ಲ ಪರ್ಟಿಕ್ಯುಲರ್ ಸೀಸನ್ ಮಧ್ಯೆ ಆಲೆ ತೆ ಸೀಡ್ ಉಗೋಣಾರ ಆಹೆ, ತೋಪರ್ಯಂತ ತೆ ಏಕದಮ್ ಶಾಂತ ಬಸಲೇಲ ಆಹೆ. ಆತ ತೆ ಶಾಂತ ಬಸಲೇಲ ತೆ ಸೀಡ್ ಆನೆ, ತೆಲಾ ಮಣಾಯಿಚೆ ಡೋರ್ಮೈನ್ಸಿ ಕಂಡಿಷನ್. आता आपल्याकडे पोटॅटो आहे, इथे पोटॅटो आपल्याला माहिती आहे ते फ्रीजमध्ये ठेवले किंवा टेम्परेचर कमी झाले त्यामध्ये बारीक असं हिरवा कलर येतो, हिरवा कलर आल्यानंतर तिथं एक बड्ड तयार होतो, म्हणजे हे पोटॅटो बाद होतो. हे आपण खायला खाण्यासाठी वापरत नाही, हिरवा कलर असलेलं आपण खाण्यासाठी वापरत नाही ना, म्हणजे ते जे डॉर्मॅन्से संपलेलं आहे आणि त्यातून एक प्लांट तयार व्हावं लागले. मग आपल्या आपल्याला काय करायला पाहिजे, हे पोटॅटो आहेत तसं राहिले पाहिजे, त्याचं बड्ड तयार झालं नाही पाहिजे, हिरवा कलर आला नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं, हे ऑक्सिनचे सोल्युशन तयार करायचं आणि ते पोटॅटोमध्ये फवारणी करायचं. पोटॅटोमध्ये फवारणी केले त्याला बड्ड तयार होत नाही आणि एक महिना राहणारे पोटॅटो 4 महिने राहील किंवा 6 महिना ते विथआउट हिरवा कलर किंवा ते बड्ड वगैरे नसताना ते नसलेल्या कंडिशनमध्ये ते राहू शकतात. त्याला म्हणायचं डॉर्मायन्सी. हे पोटॅटो जास्त वेळ ठेवण्यासाठी आपण काय करतो, त्याच्या हे ऑक्सिनचे ऑक्सिन केमिकल, सिंथेटिक ऑक्सिन केमिकल त्याच्यामध्ये फवारणी करायचे. त्यासाठी वापरणारे एक केमिकल आहे MHC, MHC, MHC मीन्स हे ऑक्सिनच आहे, एका टाईप ऑक्सिन आहे, मॅलिक हायड्राझाइड, इट इज नॉन एज ए मॅलिक हायड्राझाइड, मॅलिक हायड्राझाइड, हायड्राझाइड ॲझाइड ग्रुप आहे त्यामध्ये हायड्राझाइड.
वायूचे ग्रुप असलेले सर. आणि दुसरं एक अल्फा एन ए ए नाफ्थेल असिटिक ऍसिड, अल्फा नाफ्थेल असिटिक ऍसिड. इट हेल्पिंग टू लॅटरल बड ऑफ द पोटॅटो ट्युबर डॉर्मंट. हे लॅटरल बड आहे ना, हे हिरवा कलरमध्ये दिसतंय, ते यू देणार नाही सर. त्यामुळे ते पोटॅटो अनेक दिवस आपण अनेक महिन्यावर आपण हे स्टोअर करून ठेवता येते. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट सिग्निफिकन्स आहे पोटॅटो डॉर्मन्सी. ओके, दिस आर द फिजिकल फिजिओलॉजिकल इफेक्ट अँड ॲप्लिकेशन. आता त्याचे बायो असे कसं करायचं, म्हणजे जिवंत प्लांटमध्ये त्याचे स्टडी कसं करायचं, म्हणजे बायो असे म्हणतो आपण, म्हणजे जिवंत इन द लिव्हिंग कंडिशन. सर दर आर टू मेथड्स. वन इज द ऑलरेडी आपण एक्सप्लेन केलेले, दॅट इज द अवीना कर्वेचर टेस्ट. अवीना कर्वेचर टेस्ट ऑलरेडी आपण फर्स्ट सुरुवातीला ऑक्सिजनच्या सुरुवातीला डिस्कवरीमध्ये आपण अभ्यास केलेला आहे. अवीना कर्वेचर टेस्ट, कोळीओपटेल काढायचं आणि ते कट करून अगारमध्ये लावायचं वगैरे, कर्वेचर टेस्ट हा एक बायो एसे आहे, अवीना कर्वेचर टेस्ट. ओके, दुसरे एक टेस्ट आहे रूट ग्रोथ इनहिबिटर. रूट रूट ग्रोथ इनहिबिटर, ग्रोथ इनहिबिटर म्हणजे रूट आहे ना, रूट तयार होऊ देणार नाही. नॉट यंग रूट, ओल्ड अडल्टमध्ये ते रूट ब्रांचेस तयार होऊ देणार नाही, साईड ब्रांचेस तयार होणार नाही. सो रूट ग्रोथ इनहिबिटर, सो दॅट इज द हॉर्मोन ऑक्सिन. आता आपण अभ्यास करणार आहे जिब्रलिनचं स्टडी करणार आहे. हे जिब्रलिन आपण नेक्स्ट डे त्याचे पूर्ण एका दिवसात एक हॉर्मोन अशा पद्धतीने आपण टुमारो वी कॅन कवर द टुमारो दिस टुडे इट इज ओके. ओके, दिस रीड रीड द टॉपिक व्हेरी थरली इन द बोथ एन सी आर टी अँड स्टेट बोर्ड सिलेबस. ओके, थँक्यू व्हेरी मच.